नमस्कार, मी सुनीता कुलकर्णी. झक्कास रेसिपीजमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण सर्दी खोकल्यासाठी घरगुती उपाय बघणार आहोत. तुळशीचे पाने घ्यायचे 8-10, आलं घ्यायचं 2-3 तुकडे, लसणाच्या 2 पाकळ्या घेतल्या आणि हे मध घ्यायचं. 1.5 चमचा मध घेतलाय मी. ह्याच्याने सर्दी खोकला लगेच बरा होतो. आणि कुटायला मी दगड घेतलाय, पटकन कुटलं जातं म्हणून दगड घेतले मी. खलबत्ते ते कुटू शकता तुम्ही. मी खालचा कट्टा सगळा स्वच्छ पुसून घेतलाय. लसूण, आलं कुटून घ्यायचं बारीक एकदम. बघा, हा उपाय सर्दी खोकल्यावर खूप उपाय होतो. ह्याचा अनैश्यापोटी हा उपाय करायचा आहे. सकाळी उठल्या उठल्या हे औषध घ्यायचं आहे आणि 15 मिनिटं पाणी प्यायचं नाही. ह्याच्याने कफ, सर्दी खोकला, कफ सगळा बाहेर पडतो आणि जी कणकण असते आपल्या अंगात ती पण कमी होते. ह्याच्याने लागोपाठ 3 दिवस करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्याचं चाटण आपल्याला सकाळी सकाळी अनैश्यापोटी घ्यायचं आहे. पाणी प्यायच्या आधी घ्यायचं आहे आणि नंतर 15 मिनिटं पाणी प्यायचं नाही. बारीक असं कुटून घ्यायचं. ह्याला मेडिकल मधले औषध खाल्ल्यापेक्षा हे घरगुती आपल्या घरात हे सगळे साहित्य असतात. आपण 5 मिनिटात हे करू शकतो. ह्याला काही वेळ लागत नाही आणि जास्त खर्चही लागत नाही आणि ह्याचं साईड इफेक्ट पण काही नाही. लसूण आपण खातो, आलं खातो, तुळशीचे पानं पण खाऊ शकतो. खूप छान असतात. असं बारीक कुटायचं आणि घट्ट पिळायचं. त्याच्यातून रस येतो. आलं, लसूण आणि तुळशीच्या पानाचा रस येतो. हे असं चमच्यात काढून घ्यायचं. जेवढं रस निघतं तेवढं छान काढून घ्या. बघा, आणि ते मधामध्ये घाला आणि चांगलं मिक्स करा. जी कशात खवखव होती ते पण कमी होते ह्याच्याने. आणि मध असल्यामुळे ह्याचा तिखटपणा तुम्हाला जाणवणार नाही. नक्की हे करून बघा. तुमची सर्दी खोकला सगळं कमी होईल आणि तुम्हाला फ्रेश वाटायला लागेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पटापट लाईक करा.